तुमची बँक तुमचा व्यवसाय तुम्हीच मालक। सिंधुदुर्गातला शेतकरी सुखी समृद्ध व्हावा, शेती व्यवसायातून शेतकऱ्यांची उन्नती व्हावी यासाठीच सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची शेतकऱ्यांसाठी पशुधन कर्ज योजना। 100 गावरान पक्षी युनिटसाठी युनिट कॉस्टच्या 90% कर्ज पुरवठा। लेअर पक्षी उत्पादनक्षम युनिट 300 पक्षीसाठी कर्ज पुरवठा। बॉयलर पक्षी युनिट 100 पक्षीसाठी कर्ज पुरवठा। बॉयलर पक्ष्यांच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करता शेड बांधणीसाठी कर्ज पुरवठा। त्याचबरोबर जिल्ह्याबाहेरच्या संकरित दुधाळ जनावर खरेदी युनिट खरेदीसाठी युनिट कॉस्टच्या 80% कर्ज पुरवठा। शेळी पालनामध्ये 10 शेळ्या आणि 1 संकरित नर या युनिटसाठी युनिट कॉस्टच्या 80% कर्ज पुरवठा। भाग्यलक्ष्मी वासरू संगोपन योजना, यामध्ये युनिट कॉस्टच्या 90% कर्ज पुरवठा। कर्ज मंजुरीचे अधिकार, वैयक्तिक थेट रुपये 2 लाख पर्यंत कर्ज प्रस्तावासाठी शाखा व्यवस्थापक यांना तात्काळ मंजुरीचे अधिकार प्रदान। अधिक माहितीसाठी संपर्क सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग नगरी, दूरध्वनी क्रमांक 023-62-22-90-05-10 किंवा तुमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या नजीकच्या शाखेशी संपर्क साधा। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण नऊ। मी कोमल पाटील। आजच्या दिवसभरातल्या सर्वात महत्त्वाच्या घडामोडींवर एक छोटीशी नजर टाकूया। राज्य मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार हा राजभवन यथात संपन्न झालाय। विजयकुमार गावित, संजय राठोड, सुरेश खाडे, तानाजी सावंत, अतुल सावे, मंगलप्रभात लोढा यांच्यासह 18 जणांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या पहिल्या विस्तारात 18 मंत्र्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ देण्यात आली। यावेळी सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांना देखील शपथ देण्यात आली आहे। पाहूया। मी दीपक केसरकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। मी भारताची सार्वभौमत्ता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन। मी दीपक केसरकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही। भारतीय जनता पार्टीच्या लोकसभा प्रवास योजनेअंतर्गत केंद्रीय गृहराज्य मंत्री अजय कुमार मिश्रा हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 11 ते 13 ऑगस्ट या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत। या दौऱ्याचं पूर्णतः नियोजन भारतीय जनता पार्टीच्या लोकसभा प्रवास योजनेअंतर्गातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलंय अशी माहिती भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार आणि लोकसभा प्रवास अभियानाचे प्रमुख संयोजक अतुल काळसेकर यांनी केली आहे। यावेळी सिंधुदुर्गात भाजपला केसरकर पालकमंत्री चालणार का असा प्रश्न विचारताच प्रमोद जठार यांनी अत्यंत खुबीने या प्रश्नाला कलाटली दिली। नेमकं ते यावेळी काय म्हणाले पाहूया। भाजपचा मेल का हे पालकमंत्री हा आमचा युतीचा असेल म्हणजे भाजप शिवसेना जे आता मंत्रिमंडळात आहे किंवा आणखीन 8-15 दिवसांनी परत दिसतात याच्यातलंच असेल आणि याच्यामध्ये सगळ्यांना न्याय मिळणार असं काही नाहीये। आता जे आहेत ना हे 3-3 जिल्ह्यांचे मंत्री पालकमंत्री होतील, एका जिल्ह्याचा नाही होणार। त्यामुळे ह्या व्यवस्था आहेत, ह्या व्यवस्थेमध्ये कुठे अडकलेलं नाही। देवेंद्रजी आणि शिंदेच आहे फार चांगल्या प्रकारे, आमच्याकडे कुठलेही आमदार आहेत ते कोणी नाराज नाहीत त्यांना माहिती आहे। हे सगळे परवा नितीनजीनी पण सांगितलं राहणार की हे आम्ही हिंदुत्वासाठी आम्ही सगळे एक आलेलो आहोत, प्रथम देव देश आणि धर्म याच्या रक्षणासाठी जसा तिरंगा हाती घेतलेला आहे तसंच ह्या मंडळींनी अनेक लोकांनी ह्या युतीमध्ये काम करायचं, त्यामुळे याच्यात कुठलंही भांडण नाही, फार जोमात सगळी मंडळी काम करतात। म्हणजे केसरकरना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पालकमंत्री पद दिलं तरी ते तुम्हाला युती म्हणून चालणार? आम्ही ठरवू शकत नाही,
आम्हाला काय मिळणार ते आम्हाला माहित नाही, दुसऱ्याला काय मिळणार ते आम्ही काय जाणार, आम्ही फक्त ग्रामपंचायतीची तिकीट देऊ. हा आता आपण जी बैठक किंवा यंत्रणा आहे ना ही भारतीय जनता पक्षाची यंत्रणा, आता त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो ना. संघटना मात्र युतीत नाही चालत, संघटना ती भाजपचीच चालते, पक्षाचीच चालते. सगळ्या निवडणुका तुम्ही आता युतीमध्ये लढवणार. आता शपथविधी सुरू आहे, आता हे झाल्यानंतर कळेल. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता जी हे झालेली आहे मंत्रीपदाच्या ज्या विस्तार झालेला आहे हा पहिला विस्तार आहे, आणखीन 15 दिवसांमध्ये आणखीन एक विस्तार होईल. त्याच्यानंतर महामंडळाच्या नियुक्त्या होतील चेअरमनच्या, त्याच्यानंतर 12 आमदार जे आहेत. दर्शक हो, आजच्या दिवसभरातल्या सर्व महत्वपूर्ण घडामोडी तुम्हाला कोकण नऊच्या युट्यूब चॅनलला पाहता येतील. तूर्त मी इथेच थांबते, पाहत रहा कोकणचं नंबर वन चॅनल कोकण नऊ. तुमची बँक, तुमचा व्यवसाय, तुम्हीच मालक. सिंधुदुर्गातला शेतकरी सुखी समृद्ध व्हावा, शेती व्यवसायातून शेतकऱ्यांची उन्नती व्हावी यासाठीच सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची शेतकऱ्यांसाठी पशुधन कर्ज योजना. 100 गावरान पक्षी युनिटसाठी युनिट कॉस्टच्या 90% कर्ज पुरवठा. लेअर पक्षी उत्पादनक्षम युनिट 300 पक्षीसाठी कर्ज पुरवठा. बॉयलर पक्षी युनिट 100 पक्षीसाठी कर्ज पुरवठा. बॉयलर पक्ष्यांच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करता शेड बांधणीसाठी कर्ज पुरवठा. त्याचबरोबर जिल्ह्याबाहेरच्या संकरित दुधाळ जनावर खरेदी युनिट खरेदीसाठी युनिट कॉस्टच्या 80% कर्ज पुरवठा. शेळी पालनामध्ये 10 शेळ्या आणि 1 संकरित नर या युनिटसाठी युनिट कॉस्टच्या 80% कर्ज पुरवठा. भाग्यलक्ष्मी वासरू संगोपन योजना, यामध्ये युनिट कॉस्टच्या 90% कर्ज पुरवठा. कर्ज मंजुरीचे अधिकार, वैयक्तिक थेट रुपये 2 लाखपर्यंत कर्ज प्रस्तावासाठी शाखा व्यवस्थापक यांना तात्काळ मंजुरीचे अधिकार प्रदान. अधिक माहितीसाठी संपर्क सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग नगरी, दूरध्वनी क्रमांक 023-62-22-90-05-10 किंवा तुमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या नजीकच्या शाखेशी संपर्क साधा.